गाइस आपण पोहोचलो आहोत तळवळे या गावी आणि वॅक्सिन घेण्यासाठी जाणार आहोत इथून। तर बघूया तिथे भेटते का वॅक्सिन। काल आलो होतो आम्ही या ठिकाणी, वॅक्सिन मिळाली नव्हती, तर पाहूया आज मिळते का, काय सिच्युएशन आहे किंवा वॅक्सिन आहे का तिथे। तर तेच बघण्यासाठी आम्ही परत इथं आलेलो आहोत। तर बघूया काय होतं ते। पाहू शकता भरपूर लोक आलेले आहेत तिथं लस घेण्यासाठी, पण आणि आसपास लस नाही या ठिकाणी। तर 2-3 दिवस झाले मी सारखं फिरत आहोत आणि या ठिकाणी मी 2 चक्र मारले आहेत, त्याची काल पण नव्हती आणि आज पण नाही। तर पाहू शकता भरपूर लोक इथं थांबलेले आहेत आणि ते सांगतात की असं उद्या चालू होईल, नाही तर सोमवारी चालू होईल या ठिकाणी लस। तर गाइस भेटूया दुसरीकडे, कुठे भेटते का लस, बघूया कुठे भेटते का दुसरीकडे लस। तर गाइस आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, म्हाळुंगे या गावी। तर या पण ठिकाणी तेच परिस्थिती आहे सध्या की वॅक्सिन इथं पण चालू नाही आहे। 2-3 दिवस झाले इथं पण बंदच आहे आणि बरेच लोक इथं पण येऊ चाललेले आहेत। पाठीमागं पाहू शकता तुम्ही, पाठीमागं थांबलेली गाडी ते पण तेच पाहण्यासाठी आलेली आहे की इथं चालू आहे का नाही। तर गाइस इथं पण चालू नाही आहे सध्या, आम्ही पण इथं आलेलो आहोत म्हाळुंगे या गावी। तर पाहू शकता तुम्ही सध्या इथं कोणीच दिसत नाही तुम्हाला, नाहीतर इथं असते बरेच लोक। तर पाहू शकता आता गाइस, चला तर गाइस आपण जाऊया घरी आता।